This call is now being recorded. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार सुप्रभात. आज 29 ऑगस्ट 2024 वार शुक्रवार श्रावण वद्य द्वादशी ऑनलाइन तासिकेच्या या 29व्या दिवशी आपलं पुन्हा एकदा जोरदार स्वागत. विद्यार्थी मित्रांनो मिशन आरंभ या ऑनलाइन उपक्रमाचा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद घेत आहात आणि त्याच गतीने तुम्ही अभ्यास करत आहात याची आम्हा सर्व शिक्षकांना खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो अहमदनगर जिल्हा परिषदेचे कार्यतत्पर मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिषजी एरेकर साहेब यांच्या संकल्पनेतून त्याचबरोबर माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोकजी कडूस साहेब प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्करजी पाटील साहेब जिल्हा नोडल अधिकारी जयश्रीताई कार्ले मॅडम यांच्या पुढाकारातून आपणापर्यंत ऑनलाईन तासिकेच्या माध्यमातून विविध विषयांचे मार्गदर्शन वेगवेगळ्या मार्गदर्शक शिक्षकांकडून आपणास होत आहे. मी आपणासमोर उभा आहे. तुमच्या समोर मला बोलण्याची जी संधी मिळते ती ज्यांच्यामुळे मिळते ते आमच्या संगमनेर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय बाळासाहेबजी गुंडसाहेब त्याचबरोबर तालुका नोडल अधिकारी दीपकजी त्रिभुवन साहेब आणि प्रचंड मेहनत घेऊन आपणापर्यंत अतिशय दर्जेदार अशा तासिका ज्या उत्कृष्ट व्हिडिओ आणि ऑडिओ क्वालिटीमध्ये आपणापर्यंत पोहोचत आहेत अशी आमची संगमनेर तंत्रस्नेही टीम ज्यामध्ये संदीपजी पावसे सर संजयजी आमरे सर आणि सुरेशजी भारती सर या सर्वांची मी या निमित्ताने ऋण व्यक्त करतो आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो आज आपण आपल्या तासिकेला सुरुवात करूया. तासिकेची सुरुवात करण्या अगोदर आपणाला एक प्रेरणादायी कथा एक गोष्ट मी सांगू इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो कोणतीही प्रेरणादायी कथा किंवा बोधकथा ही आपल्यासाठी एक नवीन ऊर्जा देणारी गोष्ट असते. अशीच एक कथा मी तुम्हाला सांगतोय आपण सर्वांनी ती काळजीपूर्वक ऐका. अमेरिका देश आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या अमेरिका देशामध्ये एक गाव होतं. त्या गावामध्ये दोन मित्र राहत होते. एकाचं नाव होतं चार्ल्स आणि दुसऱ्याचं नाव होतं जॉन. अतिशय घट्ट अशी त्यांची मैत्री होती आणि ते व्यवसाय करत होते लाकूड तोडण्याचा. लाकूड तोडण्याचा व्यवसाय त्यांचा गेली कित्येक दिवस चालू होता. एक दिवस मात्र त्यांना दोघांनाही असं वाटलं की आमच्या दोघांमध्ये जास्तीत जास्त लाकूड कोण तोडतंय. यावरून त्यांचे थोडेसे मतभेद झाले. जॉन म्हटला मी जास्त लाकूड तोडतो. चार्ल्सही म्हणाला मी जास्त लाकूड तोडतो. आता या संदर्भाने एक छोटीशी स्पर्धा घेण्याचं ठरवलं. स्पर्धेचे नियम अगदी सोपे होते. जो दिवसभरामध्ये जास्तीत जास्त लाकूड तोडेल तो या स्पर्धेमध्ये विजेता ठरणार होता. स्पर्धेचे नियम सोपे होते. स्पर्धा सुरू झाली. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी शेजारच्या गावामध्ये जे जंगल होतं त्या जंगलामध्ये जॉन आणि चार्ल्स जाऊन पोहोचले. तिथं गेल्यानंतर त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. विद्यार्थी मित्रांनो कामाला सुरुवात करताना ठरलं होतं की लाकूड जास्तीत जास्त लाकडं तोडायची आणि लाकडं तोडायला सुरुवात झाली. कुऱ्हाडीचा आवाज यायला लागला चॉप चॉप चॉप. दोघांची कामाची सुरुवात झाली. अगदी गतीने काम सुरू झालं. इतक्या गतीने काम सुरू झालं की दोघांनाही वाटेना की आपण आता तुल्यबळ आहोत. दोघही तुल्यबळ आहोत. आता या स्पर्धेमध्ये विजेता कोण होतं या दोघांच्या मनामध्ये थोडीशी शंका निर्माण झाली. आणि एक साधारण एक तास लाकूड तोडल्यानंतर त्यातला जो चार्ल्स होता तो चार्ल्स त्याच्या कुऱ्हाडीचा आवाज थांबला. त्याच्या कुऱ्हाडीचा आवाज थांबल्यानंतर जॉनला आश्चर्य वाटलं आणि मनातून आनंदही झाला. का बरं विद्यार्थी मित्रांनो त्याला मनातून आनंद झाला असेल. त्याला आनंद वाटला की आपलं काम चालू आहे आणि चार्ल्सची तर कुऱ्हाड थांबली आहे. जॉन मात्र थांबला नाही. जॉनने त्याच्या कुऱ्हाडीचा घाव लाकडावर टाकण्याची त्याची जी गती होती त्या पद्धतीने त्याचं काम चालू होतं. एका तासानंतर चार्ल्स काही वेळ थांबला आणि मग जॉन अधिक गतीने काम करू लागला.
साधारण एक चतुर्थांश तास तासाचा एक चतुर्थांश आता तुम्ही मला लक्षात आला असेल तासाचा एक चतुर्थांश म्हणजे 15 मिनिटं साधारणपणे 15 मिनिटं चार्ल्स शांत होता इकडे मात्र जॉनला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या जॉनचं काम थांबत नव्हतं जॉनचं काम अखंडपणे चालू होतं चार्ल्स मात्र थांबला होता साधारण एक चतुर्थांश तासानंतर म्हणजेच 15 मिनिटांनंतर चार्ल्स पुन्हा उठला आणि पुन्हा कुऱ्हाडीच्या चॉप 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 असा आवाज यायला सुरुवात झाली जॉनने तो आवाजही ऐकला की चार्ल्स 15 मिनिटं थांबलेला दिसतोय चार्ल्सचं काम पुन्हा सुरू झालेलं दिसतंय पुन्हा अविरतपणे दोघांचं काम साधारण एक तास झाल्यानंतर पुन्हा चार्ल्सच्या कुऱ्हाडीचा आवाज थांबला पुन्हा एकदा जॉनला आनंद झाला की जॉनला असं वाटायला लागलं चार्ल्स थकलेला आहे तो आता काही लाकडं तोडू शकत नाही पुन्हा एक चतुर्थांश तास गेला साधारण 15 मिनिटं वेळ गेला पुन्हा चार्ल्सच्या कुऱ्हाडीचा आवाज आला जॉनने तोही ऐकला असं प्रत्येक वेळेला घडत गेलं एक तास झाला की चार्ल्सची कुऱ्हाड 15 मिनिटं थंड व्हायची चार्ल्स शांत व्हायचा आणि इकडे जॉनला मात्र खूप आनंद व्हायचा असं करता करता दिवस कळला आणि दिवसाच्या साधारणपणे सूर्यास्ताच्या वेळी जॉनला कळलं की आता या स्पर्धेचा विजेता दुसरा तिसरा कोणी नसून 100% मीच आहे स्पर्धेची वेळ संपल्यानंतर दोघेही एकत्र आले आणि ठरल्याप्रमाणे तोडलेली लाकडं मोजण्याचं ठरलं तोडलेली लाकडं मोजली तर विद्यार्थी मित्रांनो आश्चर्य जॉनचा चेहरा अगदी पडून गेला कारण या स्पर्धेमध्ये चार्ल्स हा विजेता झाला होता जॉनला काही कळे ना जॉनने न राहून त्याच्या मित्राला अर्थात चार्ल्सला विचारलं अरे मित्रा प्रत्येक तासानंतर 15 मिनिटं तुझी कुऱ्हाड शांत होत होती तू शांत होत होतास असं करत असतानाही तू माझ्यापेक्षा जास्त लाकडं कशी तोडलीस त्यावेळेला चार्ल्स गालातल्या गालात हसला आणि त्याने जॉनला सांगितलं मित्रा तू सकाळपासून अखंडपणे सतत लाकडं तोडत होतास मी मात्र प्रत्येक एका तासानंतर 15 मिनिटं मी माझ्या कुऱ्हाडीला मी धार लावत होतो आणि तुला वाटत होतं की मी शांत बसलोय तुला वाटत होतं की माझी कुऱ्हाड शांत झालीये तसं नव्हतं मी प्रत्येक तासानंतर 15 मिनिटं त्या कुऱ्हाडीला धार लावत होतो धार लावल्यामुळे माझ्या कामाची गती वाढत होती प्रत्येक तासागणिक ती वाढत होती हे जेव्हा जॉनला कळालं तेव्हा जॉनना सुद्धा खूप आश्चर्य वाटलं आणि जॉनला कळालं की आपण सतत काम करत राहिलो चार्ल्स मात्र तयारी करत राहिला चार्ल्स मात्र सराव करत राहिला विद्यार्थी मित्रांनो या गोष्टीमधून आपल्याला एका गोष्टीचा बोध होतो बघा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना प्रत्येक जण यश मिळवण्यासाठी व्यस्त आहे आणि ही चांगली गोष्ट आहे तुम्ही ज्ञान मिळवताय परंतु तुम्ही ज्ञान मिळवताय ही झाला तुमचा जॉनसारखं तुमचं काम परंतु विद्यार्थी मित्रांनो मिशन आरंभच्या या ऑनलाईन तासिकेच्या माध्यमातून आत्तापर्यंत ज्या ज्या तासिका आपल्या ऑनलाईन आपणापर्यंत पोहोचल्यात ह्या सगळ्या तासिका तुमच्या ज्ञानाला धार लावण्याचं काम करतायत प्रत्येक वेळी रोज तुमच्या ज्ञानाला धार लावण्याचं काम जसं चार्ल्स त्याच्या कुऱ्हाडीला धार लावण्याचं काम करत होता तसंच तुमच्या ज्ञानाला धार लावण्याचं काम ह्या ऑनलाईन तासिकेच्या माध्यमातून होत आहे की ज्यामुळं तुम्ही फक्त ज्ञान मिळवणारच नाही तर ते ज्ञान मिळवून ते वाढवणार त्याचबरोबर त्याचं नूतनीकरण पण करणार आणि त्या नूतनीकरणातून तुम्ही नाविन्य पण शोधणार म्हणून खरं तर हा खटाटोप आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्व अधिकारी वर्गाने आणि ह्या तंत्रज्ञ टीमने आपल्या त्यांच्या मेहनतीतून दाखवून दिलं आहे विद्यार्थी मित्रांनो सरावाचं महत्व आपल्याला ह्या बोधकथेतून या प्रेरणादायी कथेतून कळालं याच अनुषंगाने अमेरिकेचे 16वे राष्ट्रपती अब्राहम लिंकन ज्यांचं मुख्याध्यापकांना लिहिलेलं पत्र आपण वाचलं असेल ते 16वे राष्ट्रपती अब्राहम लिंकन म्हणतात
मला झाड तोडण्यासाठी जर 6 तास दिले तर त्यातले पहिले 4 तास मी माझ्या कुऱ्हाडीला धार लावण्यात घालवील. तुम्ही ह्या वाक्यावर चांगला विचार करा विद्यार्थी मित्रांनो. काम आपल्याला करायचं आहे, काम आपल्याला अधिक गतीने होण्यासाठी तेवढा पुरेसा सराव आणि तेवढ्या गोष्टीची तयारी आणि त्यातून आपल्याला वाढवता येणार आपलं कौशल्य, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मला इथून पुढे खात्री आहे तुम्ही फक्त तुमचं ज्ञान मिळवणार नाही तर ते ज्ञान वाढवाल, तुमच्या ज्ञानाला चार्सच्या कुऱ्हाडीसारखी तुम्ही धार देत राहाल, सराव करत राहाल, तरच तुमच्या यशाची जी गती आहे ती दुप्पट होईल. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जॉन अजून एका गोष्टीमध्ये फसला. त्याला वाटलं माझं रोजचं काम आहे, सोपं काम आहे, मी लाकूड तोडतो म्हणजे विशेष काय नाही, त्याचं हे सगळं अगदी साधेपणाने चालू होतं. परंतु ज्या वेळेला माणूस अति आत्मविश्वासामध्ये असतो त्यावेळेला त्याच्याकडून 100% चुका घडण्याची शक्यता असते, जशी जॉनच्या बाबतीत घडली. ज्या वेळेला एखादा गोष्ट एखादी बाब आपल्याला सोपी वाटते आणि आपण म्हणतो अरे हे तर सोपं आहे, हा तर माझ्या डाव्या हाताचं मळ आहे, हे तर मला येतंय, अरे हे तर मी खूप वेळा सोडवलंय, अरे ह्या घटकाला काय वाचायचंय, अरे ह्या घटकाची काय प्रश्नाची तयारी करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही अशा अति आत्मविश्वासामध्ये जाता त्यावेळेला आपल्याकडून 100% चुका होण्याची शक्यता असते. आपला आजचा जो घटक आहे विद्यार्थी मित्रांनो हा अशाच प्रकारचा आहे, जो तुम्हाला वाटत असेल की अतिशय सोपा असा घटक आहे. घटक सोपाच आहे, अजिबातही तुम्हाला मी घटकाबद्दल घाबरून देणार नाही, उलट तुमचा आत्मविश्वास आपण वाढवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा मराठी अर्थात भाषा विषयाच्या अंतर्गत जे आपल्यासाठी 25 प्रश्न निर्धारित केलेले आहेत, ज्यासाठी 50 गुण आपल्याला पेपर 1 मध्ये मिळणार आहे, त्यातला जो घटक आहे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व, या घटका अंतर्गत आपण मागच्या वेळी समूहदर्शक शब्दामध्ये बघितलं होतं की तो एक उपघटक आपण ह्या घटकाच्या अंतर्गत बघितला होता, ज्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, अलंकारिक शब्द किंवा पिलुदर्शक शब्द असे उपघटक येतात, ज्या उपघटकांना 32% भारांश असतो आणि ज्यासाठी 16 गुण निर्धारित केलेले आहेत. तर या पिलुदर्शक शब्दाच्या संदर्भाने आज आपण चर्चा करणार आहोत. जसं की मी सांगितलं, घटक सोपा आहे परंतु अति आत्मविश्वास, अति घाई आपल्याला टाळायची आहे आणि हक्काचे आणि अतिशय आपल्या हातातले असे मार्ग आपल्याला मिळवायचे आहेत. आपण आता तासिकेला, प्रत्यक्ष तासिकेला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपणासमोर मी काही पिलुदर्शक शब्द ठेवत आहे. ज्या पिलुदर्शक शब्दाच्या अगोदर, शब्दाच्या यादीच्या अगोदर आपण त्या संदर्भात त्याची थोडीशी व्याख्या समजून घेऊया. पिलुदर्शक शब्द म्हणजेच प्राणी आणि त्यांची पिल्ले. आता बघा, माणसांच्या लहान मुलांना किंवा पिल्लांना जसे बाळ म्हणतात, त्याचप्रमाणे निरनिराळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी निरनिराळे शब्द वापरले जातात आणि हे जे शब्द वापरले जातात या शब्दांसाठीच पिलुदर्शक शब्द असा शब्द आपल्या घटकामध्ये आलेला आहे. पिलुदर्शक शब्दांची यादी आपणासमोर मी आता ठेवत आहे, जे आपण काळजीपूर्वक वाचूया. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा ती यादी वाचायची आहे. आपण दोन्ही पद्धतीने ती यादी डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे दोन्ही पद्धतीने ती वाचूया, जेणेकरून आपल्या ती पूर्णतः लक्षात राहील. गाय सगळ्यांना माहिती आहे, गायीचं जे पिल्लू आहे त्याला आपण वासरू असं म्हणतो. आपण ग्रामीण भागातले मुलं आहोत, बहुतांश विद्यार्थ्यांच्या घरी शेती आहे आणि जोडधंदा म्हणून, जोड व्यवसाय म्हणून आपण गायी, म्हशी, शेळ्या, मेंढ्या किंवा बैल हे प्राणी आपण पाळतो. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला ज्ञात आहे की गायीच्या पिल्लाला वासरू म्हणतात, वासरू असतं ते गायीचं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, घोड्याचे ते असते शिंगरू. शिंगरू कोणाचं असतं तर ते असतं घोड्याचं. त्यानंतर माणसाचे असतं ते बाळ. आपण स्पष्टीकरणामध्ये हा शब्द बघितला होता की माणसाच्या पिल्लाला बाळ किंवा लेकरू असं म्हणतात,
लेकरू हा शब्दही आपण लक्षात ठेवायचा आहे. लेकरू किंवा बाळ हे कोणाचं असतं? तर ते असतं माणसाचं. त्यानंतर आपल्या घरामध्ये छोटस गोंडस एखादं मांजर असेल, त्या मांजराच्या पिल्लाला पिल्लू हा शब्द म्हटला जातो. मांजराचे पिल्लू, पिल्लू असतं ते मांजराचं. त्याचबरोबर जी आपल्याला लोकर देते ती मेंढी, त्या मेंढीचं असतं कोकरू. कोकरू कोणाचं असतं? तर मेंढीचं. हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्याचबरोबर म्हशीचे असतं ते रेडकू किंवा पारडू. इथे दोन शब्द लक्षात घ्यायचे आहेत. काही शब्द आपल्याला सारखे वाटतात आणि आपल्याला ते शब्द गोंधळ उडवणारे असतात, म्हणून मी पुन्हा एकदा आपल्यासमोर रिपीट करतो. म्हशीचं असतं ते रेडकू किंवा पारडू. त्याचबरोबर शेळीचं असतं ते करडू. साधर्म्य असलेले शब्द बघा. म्हशीचे पारडू, शेळीचे करडू, हे दोन्ही शब्दांचा भेद लक्षात घ्या. करडू असतं ते शेळीचं. त्यानंतर जंगलचा राजा, ज्याला आपण वनराज असंही म्हणतो, केसरी असंही आपण त्याला म्हणतो, जो सिंह, त्या सिंहाचा असतो तो छावा. आपण छत्रपती संभाजी महाराजांना अभिमानाने ती उपाधी देतो की स्वराज्याचा छावा, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. तर स्वराज्याचा छावा असं त्यांना का म्हटलेलं आहे, या अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांना सिंहाच्या रूपामध्ये इतिहासकारांनी बघितलं आणि त्यांचा शूर असा पुत्र म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, जे छावा, तो छावा असतो सिंहाचा. त्यानंतर हरणाचे असतं ते पाडस किंवा शावक. दोन्ही शब्द लक्षात घ्या. पाडस आणि शावक हे असते हरणाचं. आपल्याला पाडस हा शब्द ज्ञात असेल, काही मुलांनी शावक हा शब्द वाचला नसेल किंवा त्यांना माहीत नसेल. दोन्ही शब्द आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवूया. पाडस आणि शावक असतं ते हरणाचं असतं. त्यानंतर हत्तीचे असतं ते पिल्लू. पिल्लू या अगोदर आपण मांजरीचं पण बघितलं. पिल्लू हा शब्द बऱ्याच वेळा येणार आहे, त्यामुळे त्या प्राण्यांची नावं आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. पिल्लू असतं ते हत्तीचं. त्याचबरोबर पिल्लू असतं ते पक्षाचे. पक्षाचं सुद्धा पिल्लू. वाघाचा असतो तो बच्चा किंवा बछडा. वाघाचा असतो तो बच्चा किंवा बछडा. हे दोन्ही शब्द सारखे वाटणारे शब्द आहेत, परंतु तरीही त्यांचा भेद आपण पूर्णपणे लक्षात घ्यायचा आहे. बच्चा किंवा बछडा हा असतो वाघाचा. पुढे जाऊया. आता पिल्लूदर्शक शब्दांची यादी आपण बघितली. अतिशय सोपी अशी यादी. कोणत्या प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ही यादी अतिशय सोपी आहे, थोडक्यात आहे, ती आपण आता वाचली. त्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल की कोणाच्या प्राण्याच्या पिल्लाला काय म्हणतात. आता आपण सरावासाठी काही प्रश्न घेऊयात. प्रश्न आपण बघूया. पिल्लूदर्शक शब्दांमधून योग्य पर्याय निवडा. 2023 या साली हा प्रश्न आला होता. त्या एका प्रश्नाचा आपण एक पहिलं घेऊया. एक प्रश्न आपण घेऊया. पहिला प्रश्न आहे, गायीचे वासरू असेल तसे म्हशीचे काय असतं? तर बघा, पर्याय क्रमांक 1 करडू, पर्याय क्रमांक 2 लेकरू, पर्याय क्रमांक 3 पाडस आणि पर्याय क्रमांक 4 रेडकू. जसं की यादीमध्ये आपण वाचलं, गायीचे वासरू असतं तसं म्हशीचं करडू असू शकत नाही, लेकरू असू शकत नाही, पाडस तर हरणाचं आहे, म्हणून म्हशीचं असतं ते रेडकू. म्हणून आपण पर्याय क्रमांक 4 यावर येऊया. आपलं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अध्यापनाच्या तासिकेमध्ये आपण एक थोडासा विश्राम असा घेतोय. गेली महिनाभर आपणापर्यंत ज्या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आपणापर्यंत या तासिका पोहोचत आहेत, विविध विषयांच्या मार्गदर्शक शिक्षकांकडून आपणास मार्गदर्शन मिळते. ज्या विद्यालयाच्या माध्यमातून आपणास ही तासिका आपल्याला पोहोचत आहे, असे अमृतेश्वर विद्यालय संगमनेर खुर्दचे प्राचार्य आदरणीय अशोकजी गीते सर आज आपल्याकडे विद्यार्थ्यांना संवाद साधण्यासाठी, तुमच्याशी संवाद साधण्यासाठी ते इथे आलेले आहेत. या पुढचे सूत्र मी आमचे तंत्रस्नेही टीमचे प्रमुख आदरणीय संदीपजी पावसे सर यांच्याकडे देतो. यानंतर आपण गीते सरांचं मार्गदर्शन ऐकणार आहोत. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एप्रिल महिन्यापासून
जिल्हा परिषद अहमदनगर मध्ये सुरू असलेल्या मिशन आरंभ या अभिनव उपक्रमांतर्गत इयत्ता 5वीच्या वर्गात शिकत असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन तासिकांचे नियोजन संगमनेर तालुक्यासाठी देण्यात आले होते. सदर ऑनलाईन तासिका यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संगमनेर तालुक्यातील अमृतेश्वर विद्यालय संगमनेर खुर्दचे प्राचार्य सन्माननीय अशोकजी गीते सर व त्यांच्या विद्यालयाचे सहकार्य लाभले. याबद्दल संगमनेर पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने त्यांचा सत्कार माननीय श्री सुरेशजी भारती सर व संजयजी आमरे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय गीते सर गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतील व त्यानंतर लगेचच तासिकेचा पुढील भाग सुरू होईल. धन्यवाद. सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्हा परिषदेचा महत्वाकांक्षी उपक्रम मिशन आरंभ अहमदनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय आशिषजी हिरेकर साहेब, अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी सन्माननीय पाटील साहेब, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी सन्माननीय अशोकराव कडूस साहेब, आमच्या संगमनेर तालुक्याच्या पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय गुंड साहेब, आमच्या संगमनेर तालुक्यातील तंत्रस्नेही शिक्षकांची त्रिमूर्ती सन्माननीय सुरेश भारती सर, संदीप पावसे सर आणि संजय आमरे सर, गेल्या 1 ऑगस्ट पासून मी यांची धडपड पाहतोय. सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांचा संच निर्माण करणे, त्यांना कंटेंट डिस्ट्रीब्यूट करणे, कंटेंट क्रिएशन करणे आणि त्या कंटेंटच्या पीपीटी मध्ये रूपांतर करणं आणि या सर्वांचं एकदम व्यवस्थितपणे थेट प्रक्षेपण तुमच्यासाठी करणं ही अतिशय तांत्रिकदृष्ट्या अवघड असणारी कामगिरी त्यांनी अगदी लिलया पार पाडली. त्याचबरोबर संगमनेर तालुक्यातली तंत्रस्नेही शिक्षकांची टीम त्यांच्या हाताखाली होती की ज्यांनी 1 ऑगस्ट पासून तर अगदी 31 ऑगस्ट पर्यंत रोज 1 तास 1 स्कॉलरशिपसाठी पाठ त्यांनी घेतलेला आहे. त्या सर्व टीमचाही मी आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संस्थेचं आमचं अमृतेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय संगमनेर खुर्द या विद्यालयाची थेट प्रक्षेपणासाठी आपण निवड केली, त्याबद्दल मी ह्या संगमनेर पंचायत समितीच्या तंत्रसिनी टीमचा आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचा आभार मानतो. आणि आमच्या स्थानिक स्कूल मॅनेजमेंट कमिटीनं हा जो इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल आहे माझ्या विद्यालयाचा हा उपलब्ध करून दिला, त्याबद्दल माझ्या स्थानिक स्कूल कमिटीचाही मी आभार मानतो. आणि विशेष म्हणजे 518 गुणवंत विद्यार्थी या प्रकल्पामध्ये सहभागी झाले आणि अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग त्या विद्यार्थ्यांनी या प्रकल्पामध्ये दर्शवलेला आहे आणि अजूनही पुढे हा उपक्रम चालू असणार आहे. या उपक्रमांतर्गत तुमच्या सर्वांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि तुमचे आभारही मानतो. पुढे ह्या इथून पुढे पण आमच्या संगमनेर तालुका पंचायत समिती अंतर्गत जे जे काही असे तंत्रस्नेही उपक्रम असतील त्या उपक्रमांसाठी माझी शाळा सदैव उपलब्ध राहील, माझे इंटरॅक्टिव्ह पॅनल्स उपलब्ध असतील, कारण हा पॅनल अतिशय अद्ययावत सिस्टीमने युक्त आहे, हे उपलब्ध असतील अशी मी ग्वाही देतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी मनस्वी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद. धन्यवाद गीते सर. यानंतर निलेश जी देशमुख सर आपल्या पाठाचा उर्वरित भाग सुरू करतील. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण एक प्रश्न बघितला आणि त्या प्रश्नाचं उत्तर अगदी सहजगत्या तुम्ही दिलं होतं. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न थोडासा बदललेला आहे.
योग्य पर्याय निवडून त्याच्या क्रमांकाची वर्तुळ रंगवा. प्रश्न आहे सिंहाचा छावा तसे गायीचा प्रश्नचिन्ह. सिंहाचा छावा आपण यादीमध्ये बघितलं तसा गायीचा काय वाचल्या वाचल्या उत्तर तुम्हाला लक्षात आलं असेल. परंतु मी जसं की सांगितलं पुन्हा एकदा मी तुम्हाला रिपीट करतो, बऱ्याच वेळा उत्तर येतं आपण ह्या अति आत्मविश्वासामध्ये असतो, परंतु उत्तर काळजीपूर्वक वाचलं वाचायला पाहिजे. हे फक्त भाषा विषयासाठीच नाही तर संपूर्ण विषयांसाठी तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण चारही पर्याय काळजीपूर्वक वाचले पाहिजेत. गायीचा पिल्लू तर असू शकत नाही, बछडा हा वाघाचा आहे, गोरहा. आता हा शब्द थोडासा नवीन वाटतो ग्रामीण भागातल्या मुलांसाठी, हा शब्द आधी अजिबातही नवीन नाही. गायीचा जो नर असतो, गायीच्या पिल्लाचा जो नर असतो तो गोरा असतो, आणि गायीच्या पिल्लाची जी मादी असते त्याला आपण गाय किंवा कालवड ग्रामीण भाषेमध्ये बोली भाषेमध्ये आपण असं तिला म्हणत असतो. त्यामुळे गायीचा गोरहा पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर इथे बरोबर आहे, गायीचा गोरहा. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न तसाच आहे, स्वरूप तेच आहे. प्रश्न आहे शावक कोणाचे. ज्यावेळेला आपण यादी वाचली त्यावेळेला पाडस आणि शावक हे दोन्ही शब्द आपण वाचले होते. इथे शावक हा शब्द आलेला आहे. वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की शावक गायीचे नाही, गायीची वासरू असते, मांजराचे, पिल्लू, शेळीचे, करडू किंवा बकरू, तर हरणाचे असतं ते शावक. हरणाचे पाडस पण असतं आणि हरणाच्या पिल्लाला शावक असंही म्हणतात. यामुळे दोन्ही शब्द आपण जाणीवपूर्वक लक्षात ठेवूया. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे कोकरू कोणाचे. कोकरू कोणाचे, बघा प्रश्न सोपा आहे. कोकरू कोणाचे, पर्याय क्रमांक 1 आहे घोड्याचे, पर्याय क्रमांक 2 गाढवाचे, पर्याय क्रमांक 3 शेळीचे, पर्याय क्रमांक 4 मेंढीचे. तर कोकरू हे मेंढीचे असते हे तुम्हाला माहित आहे. कोकरू हे असतं मेंढीचं, कारण घोड्याचं शिंगरू असतं, गाढवाचं पण शिंगरू असतं, शेळीचं करडू किंवा बकरू असतं किंवा बकरी असते, मेंढीचं मात्र असतं ते कोकरू. या उत्तरापर्यंत तुम्ही सहजगत्या पोचल्या असाल. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे बच्चा कोणाचा. बच्चा कोणाचा, पर्याय क्रमांक 1 सिंहाचा, पर्याय क्रमांक 2 हत्तीचा, पर्याय क्रमांक 3 वाघाचा, पर्याय क्रमांक 4 घोड्याचा. याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पर्याय आपण व्यवस्थित काळजीपूर्वक वाचल्यानंतर लक्षात येईल की बच्चा हा असतो सिंहाचा. सिंहाचा बच्चा, सॉरी वाघाचा बच्चा किंवा बछडा. वाघाचा बच्चा किंवा बछडा अशा पद्धतीचा पर्याय क्रमांक 3 आपण पर्याय क्रमांक 3 पर्यंत आपण नक्की पोचूया. कारण सिंहाचा असतो तो छावा, हत्तीचं असतं ते पिल्लू आणि घोड्याचं असतं ते शिंगरू. त्यामुळे उत्तर आहे बच्चा कोणाचा, तर वाघाचा, आणि वाघाच्या पिल्लाला बछडा असंही म्हणतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पिल्लू कोणाचे. मी ज्या वेळेला यादी वाचत होतो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की पिल्लू 2-3 प्राण्यांच्या पिल्लांना पिल्लू हा शब्दच म्हटला जातो. आता पिल्लू कोणाचे, मांजरीचे, माणसाचे, म्हशीचे की घोड्याचे. याही उत्तरापर्यंत तुम्ही सहज पोचला असाल. पुन्हा एकदा एक गोष्ट लक्षात घ्या, पर्याय वाचण्याची अजिबातही कंटाळा करू नका किंवा घाई पण करू नका. पर्याय हे काळजीपूर्वक वाचा. पिल्लू कोणाचे, तर पिल्लू मांजरीचे. या उत्तरापर्यंत आपण जेव्हा शांतपणे विचार करतो त्यावेळेला आपण उत्तरापर्यंत पोचतो. मी तुम्हाला सांगितलंय की हा जो घटक आहे हा घटक आपल्याला अतिशय हक्काचे आणि हातातले मार्क देणारा घटक आहे, परंतु पर्याय मात्र काळजीपूर्वक वाचत चला. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे शिंगरू कोणाचे. शिंगरू कोणाचे, बघा शिंगरू गायीचे, शेळीचे, घोड्याचे की हरणाचे. शिंगरू 2 प्राण्यांच्या पिल्लांना शिंगरू म्हणतात. एक म्हणजे
गाढवाचे शिंगरू आणि दुसरं असतं ते घोड्याचं. म्हणजे इथे आपला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आपलं बरोबर आहे की शिंगरू असतं ते घोड्याचं असतं. लक्षात घ्या, गाढवाच्या पिल्लालाही आपण शिंगरू असे म्हणतो. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. छावा कोणाचा? मी तुम्हाला एक संदर्भ यादी वाचताना सांगितलं होता की छावा कोणाला म्हटलं जातं आणि का म्हटलं जातं. तुमच्या ते लक्षात राहिलं असेल तर छावा हा वाघाचा नसतो, छावा गाढवाचा नसतो, छावा मांजराचा नसतो, छावा असतो तो वनराज, जंगलचा राजा, सिंहाचा. जे उदाहरण मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही लक्षात ठेवा, सिंहाचा असतो तो छावा. उत्तर अगदी सोपं आहे पण पर्याय पूर्ण वाचत जा. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. योग्य पर्याय निवडून त्याच्या उत्तराच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न आहे, पुढीलपैकी पिल्लू कोणाचे नसते? प्रश्न इथं लक्षात घ्या, थोडासा प्रश्न बदललेला आहे. पुढीलपैकी पिल्लू कोणाचे नसते? कुत्र्याचे, पक्ष्याचे, सिंहाचे, मांजरीचे? यामध्ये तीन पर्याय असे आहेत की त्याचे उत्तर पिल्लू असं आहे, परंतु आपल्याला विचारले पिल्लू कोणाचे नसते. तर कुत्र्याचे पिल्लू असते तुम्हाला माहित आहे, पक्ष्याचे पण पिल्लू असते, मांजरीचे पण पिल्लू असते. मग पिल्लू कोणाचे नसते मित्रांनो? तर पिल्लू नसते ते सिंहाचे, कारण सिंहाचा असतो तो, अगदी बरोबर उत्तर दिलं असेल तुम्ही, सिंहाचा असतो तो छावा. त्यामुळे इथं आपण पर्याय क्रमांक 3 की सिंहाचं पिल्लू नाही या उत्तरापर्यंत आपण अगदी बरोबर पोहोचलेलो आहोत. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात? बघा, जो पर्याय आताच येऊन गेला त्याचा लगेच आपल्याला एक नव्याने प्रश्न पण आला, सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात. सिंहाच्या पिल्लाला आपण चर्चा केली आहे, सिंहाच्या पिल्लाला बच्चा, बछडा, छावा की मांजराचे एखादा पर्याय मुद्दाम वेगळा दिलेला असतो. कधी कधी आपली फसगत होते की आपण आपला एक माइंडसेट तयार असतो, आपल्याला असं वाटतं की याच पद्धतीचे पर्याय आपल्या समोर येतील, परंतु कधी कधी पर्याय देताना थोडस आपल्याला फिरवलेलं असतं. तर सिंहाच्या पिल्लाला आपण काय म्हणतोय? बघा, सिंहाचा बच्चा असतो का? नाही, बच्चा आणि बछडा हा वाघाचा असतो, आपण यादीमध्ये वाचलं होतं. म्हणून आपण सहजगत्या उत्तरापर्यंत पोहोचतोय की सिंहाचं जे पिल्लू असतं त्याला आपण छावा असे म्हणतो, ज्याची चर्चा आपण या अगोदरच केलेली आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात? ह्याही उत्तराचं तुम्हाला प्रश्न वाचल्या उत्तर येत असेल, तरी सुद्धा पर्याय वाचण्याचा अजिबात कंटाळा करायचा नाही. गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 शिंगरू, 2 कोकरू, 3 मेंढरू, 4 शावक. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं, घोड्याच्या पिल्लालाही शिंगरू म्हणतात आणि गाढवाच्या पिल्लालाही शिंगरू म्हणतात. त्यामुळे आता इथे आपलं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1 शिंगरू. लक्षात ठेवा. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात? पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात? असा प्राणी आहे ज्याच्या पिल्लांसाठी 2 नावं आहेत. सिंहिणीच्या पिल्लाला पाडस म्हणतात का? तर नाही, तुम्हाला माहिती आहे. हरणाच्या पिल्लाला म्हणतात का? तर एखादा मुलगा म्हणेन सर हरणाच्या पिल्लाला, तर शावक म्हणतात. आपण मगाशी बघितलं, शावक म्हणतात हेही उत्तर तुमचं बरोबर आहे, पण हरणाच्या पिल्लाला पाडस म्हणतात हेही तुम्ही लक्षात ठेवा. हरणाच्या पिल्लासाठी 2 नावं आहेत, वाघिणीच्या पिल्लाला तर आपण बच्चा किंवा बछडा म्हणतो आणि हत्तीच्या पिल्लाला पिल्लू असंच आपण म्हणतो. त्यामुळे इथं आपला पर्याय क्रमांक 2 हरणाच्या पिल्लाला आपण पाडस असे म्हणतो, ह्या उत्तर आपलं बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या पिलास काय म्हणतात? ज्या वेळेला स्पष्टीकरण आपण बघितलं त्याच वेळेला बघितलं की माणसाच्या पिलाला बाळ किंवा लेकरू असे 2 शब्द आपण बघितले. त्यात इथे लेकरू शब्दाचा पर्याय आपण जर बघितला तर तो आपल्याला सापडेल पर्याय क्रमांक 4 मध्ये, माणसाच्या पिल्लाला लेकरू असं म्हणतात. बघा, सहजगत्या आपण म्हणतो लेकरू रडत आहे, लेकराला
दूधपाज हे शब्द आपल्या कानावर नेहमी पडत असतील तर माणसाच्या बाळाला बाळ किंवा लेकरू असं म्हटलं जातं. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न थोडासा बदललेला आहे. प्रश्न काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील पैकी पिलुदर्शक शब्दांची चुकीची जोडी असलेला पर्याय ओळखा. मी मुद्दाम चुकीची जोडी हे जे शब्द आहेत हे लाल मध्ये हायलाइट केलेले आहेत. आपल्याला लक्षात आलं असेल चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. जर पहिली जोडी आपण बघितली म्हशीचे रेडकू बरोबर आहे, वाघाचा बछडा बरोबर आहे, सिंहाचा बच्चा. आता इथे थोडासा गोंधळ केलेला आहे. आपण पर्याय क्रमांक चार वाचूया. शेळीचे करडू, शेळीचे करडू. आता इथे बघा तुमच्या लक्षात आलं असेल तर बच्चा किंवा बछडा हा कोणाचा असतो? अगदी बरोबर आहे, बच्चा किंवा बछडा हा वाघाचा असतो, सिंहाचा असतो तो छावा. त्यामुळे इथे चुकीची जोडी कोणती आहे मित्रांनो? सिंहाचा बच्चा ही जोडी आपली चुकीची आहे. आपल्याला चुकीची जोडी निवडायला सांगितली होती त्यामुळे प्रश्नही आपण काळजीपूर्वक वाचत चला. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न तोच आहे, इथे सुद्धा आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. बघा घोड्याचे पिल्लू, गाढवाचे शिंगरू, हरणाचे शावक, माणसाचे बाळ. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल पहिला जो पर्याय आहे घोड्याचे पिल्लू तर ती जोडी चुकीची आहे. घोड्याचं असतं ते अगदी बरोबर, घोड्याचं असतं ते शिंगरू, घोड्याचं पिल्लू नसतं. त्यामुळे इथे सुद्धा पर्याय क्रमांक एक ही जोडी आपली चुकीची आहे जी आपल्याला निवडायची होती आणि आपण ती बरोबर निवडलेली आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. म्हशीचे रेडकू, पक्ष्याचे पिलू, कुत्र्याचे पाडस, गायीचे वासरू. पर्याय जर चांगले काळजीपूर्वक वाचले की कधी कधी वाचता वाचताच आपण अगदी उत्तरापर्यंत बरोबर पोहोचतो. म्हशीचे रेडकू उत्तर बरोबर आहे, जोडी बरोबर आहे. पक्ष्याची पिल्लू जोडी बरोबर आहे. गायीचे वासरू ही सुद्धा जोडी बरोबर आहे. माता उरते एकच जोडी जी चुकीची आहे. कुत्र्याचे पाडस नसते तर कुत्र्याचे असते ते बरोबर, कुत्र्याचे असते ते पिल्लू. त्यामुळे ही जोडी आपली चुकीची आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. माकडाचे पिल्लू, गायीचे वासरू, माणसाचे बाळ, कोंबडीचे किंवा कोंबडीचा बच्चा. बघा काही शब्द आपल्याला थोडे हसवणारे पण आहेत की जे पर्याय वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतात अरे हे तर नाहीये, कोंबडीच्या पिल्लाला तर पिल्लू म्हणतात, इथे तर बच्चा आलेला आहे. त्यामुळे तुम्ही सहजगत्या कधी कधी उत्तरापर्यंत पोहोचता. कोंबडीचे बच्चा नसून कोंबडीच्या पिल्लाला पिल्लू असंच म्हणतात. त्यामुळे इथे सुद्धा पर्याय क्रमांक चार ही आपली चुकीची जोडी आहे. आता आपण बाकीचे पर्याय वाचले होते. वाचता वाचताच आपल्याला चौथा पर्याय चुकीचा आहे आपल्याला अगदी सहजगत्या लक्षात आलं होतं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मोराचे पिल्लू, सिंहाचा छावा, म्हशीचे रेडकू, शेळीचे करडू. इथेही आपण अगदी सहजगत्या चुकीच्या पर्यायापर्यंत जाऊ शकतो की मोराचे पिल्लू, सिंहाचा छावा, म्हशीचे रेडकू आणि शेळीचे करडू. आता इथे कोणता पर्याय आपल्याला चुकीचा दिसतो बघा लक्षात घ्या. तुमच्या लक्षात आला असेल तर इथे शेळीचे करडू किंवा कोकरू हे मेंढीचं असतं तर शेळीचं करडू इथे आपला हा पर्याय चुकीचा आहे, पर्याय क्रमांक चार. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. घोडा, शिंगरू, मेंढीचे करडू, म्हैस, कोकरू, हरिणीचे पाडस. विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न 2022 अंतिम शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. घोड्याचा शिंगरू हा पर्याय बरोबर आहे, मेंढीचे करडू हा पर्याय सुद्धा बरोबर आहे, म्हैस कोकरू. आता म्हशीच्या पिल्लाला रेडकू असं म्हणतात. इयत्ता तिसरीमध्ये पाणी किती खोल हा धडा आपण अभ्यासलेला आहे त्यामध्ये रेडकू या शब्दाचा उल्लेख आपल्याला बघायला मिळाला असेल, वाचायला मिळाला असेल. त्यामुळे म्हशीचं कोकरू नसतं विद्यार्थी मित्रांनो, म्हशीचं असतं ते रेडकू. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक तीन हे आपलं चुकीचं उत्तर आपल्याला जे निवडायचं आहे तो पर्याय क्रमांक आहे तीन, म्हशीचं कोकरू.
त्यानंतर पुढे जाऊया. करुडू कोणाचे? घोडीचे, शेळीचे, वाघाचे, मेंढीचे. तर आपल्याला माहिती आहे करुडू असतं ते मेंढीचे, सॉरी करुडू असतं ते शेळीचे, बरोबर आहे की नाही? कुकरू असतं ते मेंढीचं, घोड्याचं असतं ते शिंगरू, आणि वाघाचा असतो तो बच्चा किंवा बछडा. 2018 अंतिम परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आपण बघूया. गायीचे वासरू, हरणाचे शावक, वाघाचा बछडा, मेंढीचे करडू. इथे पर्याय जवळपास आपल्याला सारखेच वाटतात. लक्षात घ्या, गायीचे वासरू पर्याय बरोबर आहे, हरणाचे पाडस किंवा हरणाचे शावक हा सुद्धा पर्याय बरोबर आहे, वाघाचा बच्चा किंवा बछडा हा पर्याय सुद्धा बरोबर आहे, मग मेंढीचे करडू तर नाही. थोडासा साधर्म्य शब्दाचा आहे, मेंढीचे करडू नसून विद्यार्थी मित्रांनो मेंढीचे असतं ते कुकरू. त्यामुळे इथे आपण पर्याय क्रमांक 4 ही चुकीची जोडी आहे ज्या आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं होतं. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालीलपैकी पिल्लूदर्शक शब्दांची योग्य जोडी कोणती? आतापर्यंत आपण जे प्रश्न बघितले ती चुकीची जोडी बघितली, आता आपण योग्य जोडीकडे जाऊया. योग्य जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 मेंढीचे कोकरू, गायीचे वासरू, सिंहाचा बछडा, माणसाचे बाळ. आपल्याला पिल्लूदर्शक शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे. योग्य जोडी, आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला तर वाटत असेल मेंढीचे कोकरू हे उत्तर बरोबर आहे, गायीचे वासरू हेही उत्तर बरोबर आहे, सिंहाचा बछडा हे उत्तर सिंहाचा बछडा हे उत्तर चुकीचं आहे, सिंहाचा असतो तो छावाक, आणि माणसाचे बाळ हे उत्तर बरोबर आहे. मग आपल्याला तर योग्य जोडी शोधायला लावली, आणि इथे तर आपली अ ब आणि ड या तिन्ही जोड्या आपल्याला सारख्या वाटतात. मग खाली पर्यायांकडे नीट बघा, पर्याय काय आहेत बघा. फक्त ब योग्य तर नाही, फक्त ब योग्य आहे का? नाही. फक्त अ आणि क योग्य आहे का? तर नाही. फक्त ब आणि ड योग्य आहे का? नाही. तर आपलं फक्त अ ब आणि ड योग्य. पुन्हा एकदा मी प्रश्नाकडे नेतो तुम्हाला. अ मेंढीचे कोकरू बरोबर आहे, ब गायीचे वासरू बरोबर आहे, आणि ड माणसाचे बाळ, या तिन्हीही जोड्या योग्य आहेत. म्हणून आपण प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचायचं असेल तेव्हा आपल्याला या पर्यायाकडे जावं लागेल. असे पर्याय असणारे प्रश्न तुमचा हमखास गोंधळ उडवतील. तुम्हाला इथे विचारच करावा लागेल, शांतपणे त्या गोष्टीकडे, त्या प्रश्नाकडे तुम्हाला बघावं लागेल. त्यामुळे आपण इथे पर्याय क्रमांक 4 पर्यंत पोहोचूया. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? शिंगरू, करडू, पाडस कि शावक? चारही पर्याय आपण काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हरणाच्या पिल्लाला पाडसही म्हणतात, हरणाच्या पिल्लाला शावकही म्हणतात. दोन्हीही पर्याय बरोबर आहेत. क आणि ड, इथे ड अपेक्षित आहे, इथे ड पाहिजे होतं, तर ठीक आहे आपण ते ड करूया. हे ड, मग क आणि ड हे दोन्हीही पर्याय आपले बरोबर आहेत. तर मग बघूया पर्याय क्रमांक असा कोणता आहे? अ आणि क योग्य? नाही. क आणि ड योग्य? क आणि ड योग्य विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. फक्त ब आणि ड योग्य नाही, फक्त क योग्य हे उत्तर सुद्धा योग्य नाही. तर योग्य उत्तर आहे फक्त क आणि ड. पर्याय क्रमांक 2 या उत्तरापर्यंत आपण पोहोचतोय. या प्रश्नांमध्ये थोडासा अर्धा सेकंद आपला वेळ जास्त गेला तरी हरकत नाही, परंतु हक्काचे मार्क अजिबातही आपले जाता कामा नये. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न थोडासा वेगळा. खालीलपैकी पिल्लूदर्शक शब्दांच्या एकूण किती जोड्या चुकीच्या आहेत? प्रश्न नीट लक्षात घ्या, चुकीच्या विचारले बघा विद्यार्थी मित्रांनो. चुकीच्या किती जोड्या चुकीच्या आहेत, म्हणजे काही जोड्या बरोबर आहेत आणि आपल्याला मोजायच्या आहेत किंवा ओळखायच्या आहेत त्या चुकीच्या जोड्या. तर चुकीच्या जोड्या कोणत्या आहेत बघूया आपण. घोड्याचे शिंगरू जोडी बरोबर आहे, म्हशीचे वासरू अगदी बरोबर, ही जोडी चुकीची आहे, वाघाचा बच्चा ही जोडी बरोबर आहे, मेंढीचे कोकरू ही जोडी सुद्धा बरोबर आहे. मग
जोड्या चुकीच्या किती आहेत? तर एकच जोडी आपली चुकीची आहे, ती आहे म्हशीचे वासरू. म्हशीचे रेडकू असतं आणि वासरू असतं ते गाईचं असतं. त्यामुळे आपला इथं एक जोडी चुकीची आहे. मग आपण कोणत्या पर्यायापर्यंत येऊया? आपला कोणता पर्याय बरोबर आहे इथे? तर आपला पर्याय आहे बरोबर पर्याय क्रमांक 3. एक जोडी आपली चुकीची आहे आणि ती होती म्हशीची वासरू, ही जोडी चुकीची होती. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. खालीलपैकी गाढवाचे पिल्लू कोणते? गाढवाच्या पिल्लाला मित्रांनो काय म्हणतात? गाढवाच्या पिल्लाला शावक, करडू, शिंगरू, शिंगरू म्हणतात. तट्टू हा एक शब्द नवीन आलाय बघा, गाढवाच्या पिल्लाला तट्टू. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, नवीन शब्द आपल्याला वाचायला मिळाला आहे. आपण यादीमध्ये बघितलं तेव्हा घोड्याचे शिंगरू हे वाचलं होतं, गाढवाचे शिंगरू हे सुद्धा आपण वाचलं होतं, पण तटू हा शब्द आपला नवीन आलाय. तर तटू हा शब्द सुद्धा आपला योग्य आहे. त्यामुळे आपला ब आणि ड हे दोन पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. असा पर्याय असणारा जो पर्याय क्रमांक आहे तो आहे पर्याय क्रमांक 4. फक्त ब आणि ड योग्य. लक्षात घ्या, काही नवीन शब्द आपण नेहमी लक्षात ठेवायचे असतात. आता आपल्याला पिलूदर्शक शब्दांच्या बाबतीत आपण जेव्हा अभ्यास केला त्यानंतर आपण काही शाब्दिक कोड्यांकडे जाऊया, ज्या शाब्दिक कोड्यांतून सुद्धा तुम्हाला काही प्राण्यांबद्दल अधिकची माहिती मिळेल. कारण पिलूदर्शक शब्दामध्ये तुमच्या आपल्या यादी व्यतिरिक्त आपण कमीत कमी 20 ते 25 प्रश्नांचा अभ्यास केला. त्यामध्ये तुमच्या लक्षात आला असेल की पर्याय फक्त काळजीपूर्वक वाचायचे आहेत, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे, ज्यामुळे आपण अगदी सहजपणे उत्तरापर्यंत पोहोचत आहोत. तर आता आपण थोडासा वेगळा घटक त्याच अनुषंगाने घेऊया. आपल्या समोर काही शाब्दिक कोडी आपण तुमच्या समोर दिसत आहेत, मी वाचतोय माझ्या बरोबर तुम्ही पण ती कोडी वाचायची आहे. पहिलं कोड आहे, असा कोण आहे ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे एक रुपया देखील नाही तरी तो राजा आहे. प्रश्न व्यवस्थित तुम्ही वाचला असेल, झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही आणि ज्याच्याकडे एक रुपया देखील नाही तरी तो राजा आहे. आता असा राजा कोण? तुम्हाला माहितीये उत्तर, अगदी तुम्ही पोचला असाल. उत्तर आहे सिंह, जो जंगलचा राजा आहे, ज्याच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महल नाही किंवा त्याच्याकडे रुपये किंवा पैसे सुद्धा नाही तरी तो राजा आहे. पुढच्या शाब्दिक कोड्याकडे आपण जाऊया. शाब्दिक कोडे क्रमांक 2, असा कोण आहे जो सगळी आपली कामे हाताऐवजी नाकाने करतो? शाब्दिक कोडे वाचल्या वाचल्या तुम्ही उत्तरापर्यंत अगदी बरोबर आला असाल की असा कोण आहे जो आपली कामे हाताऐवजी नाकाने करतो. साधारणपणे मनुष्य हाताने काम करतो, असा कोण आहे जो नाकाने करतो, ज्याचं नाक खूप मोठं आहे, ज्याला इंग्रजीमध्ये ट्रंक असं आपण म्हणतो? तर उत्तर बरोबर आहे, तुम्ही उत्तरापर्यंत 100% पोहोचला असाल. उत्तर आहे गजराज, म्हणजेच हत्ती, ज्याचं नाक म्हणजे त्याची काय आहे, सोंड आहे आणि त्या सोंडेने तो बरेचशी कामं करत असतो, वजन उचलणे किंवा अगदी त्यामध्ये पाणी घेऊन स्वतःच्या अंगावर फवारा मारणे किंवा शत्रू जर आला असेल तर शत्रूवर हल्ला करण्यासाठी सुद्धा तो पाण्याचा फवारा त्या सोंडेच्या माध्यमातून मारत असतो. त्यामुळे इथे उत्तर क्रमांक उत्तर आहे कोड्याचं हत्ती. पुढच्या शाब्दिक कोड्याकडे जाऊया. तिसरं शाब्दिक कोड आहे, रात्री जागतो दिवसा झोपतो, नेहमी असतो उलटा लटकलेला, सांगा पाहू मी कोण? जो रात्री जागतो आणि दिवसा झोपतो, नेहमी असतो उलटा लटकलेला, तो असतो उडणारा. पण इथे सुद्धा आपला एक गोंधळ होतो बघा. आपण सर्वसाधारणपणे उडणाऱ्या याला पक्षी म्हणतो, पण असा एक सस्तन प्राणी आहे जो रात्रीच्या वेळी उडतो, ज्याला आपण निशाचर पण म्हणूया कारण तो रात्रीच्या वेळेला उडतो. निशा म्हणजे रात्र, रात्रीच्या वेळी उडणारे निशाचर. आणि तो पक्षी नसून विद्यार्थी मित्रांनो तो आहे प्राणी, उत्तर आहे वटवाघूळ. त्याचं उत्तर आहे वटवाघूळ, जो रात्री उडतो आणि दिवसा तो आराम करतो आणि झाडाला किंवा छताला तो उलटा लटकलेला असतो, आपण बघितला असेल, ज्याला इंग्रजीमध्ये बॅट असंही म्हणतात.
पुढच्या शाब्दिक कोडाकडे आपण जाऊया. शाब्दिक कोड अतिशय सोपा आहे. कुरतडणे हे माझे काम आहे, चीज माझी भूक वाढवते आणि मांजर नेहमीच माझा सर्वात भयंकर शत्रू असेल, मी कोण आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक शब्द आलाय नवीन, चीज. चीज हा शब्द आलेला आहे. तुम्ही चीज हा शब्द ऐकला असेल, वाचला असेल. चीज हा पदार्थ कशापासून बनवतात? तर हा पदार्थ बनवतात दुधापासून. आणि या चीज या पदार्थाची आवड कोणाला असेल? कोण कुरतडण्याचं काम करतं? बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये धान्याची पोती असेल, आपल्या उशा असतील, गाद्या असतील किंवा कपडे असतील, हे कुरतडण्याचे अगदी तुमच्या वह्या पुस्तकं सुद्धा कधी कधी सोडले नसतील असा एक उपद्रवी प्राणी आपल्या घरामध्ये किंवा शेतामध्ये असतो, जो चीज पाहिलं की त्याची भूक वाढते. परंतु एका प्राण्यापुढे मात्र तो घाबरतो, जो प्राणी त्याचा शत्रू आहे, मांजर त्याचा सर्वात मोठा शत्रू आहे. असा प्राणी कोण आहे? तर तुम्हाला उत्तर लक्षात आलं असेल, तर असा प्राणी आहे माऊस, म्हणजेच उंदीर. आता माऊस हा शब्द आपण संगणकाच्या भाषेमध्ये बघतो की आपल्या संगणकाच्या जवळ सुद्धा एक माऊस असतो. विद्यार्थी मित्रांनो, त्याला माऊस हा ना शब्द किंवा नाव का पडलं असेल? तुम्ही जर बारकाईने बघितलं तर अगदी उंदराच्या आकाराचाच तो माऊस असतो, ज्याला मागे शिपटी असते, खऱ्या उंदराला असते अशी तशीच, त्या माऊस सारखंच काम तो करतो, म्हणून त्याला माऊस असं म्हणतात. उंदरासाठी इंग्रजी प्रतिशब्द आहे माऊस. तुम्हाला या कोड्यांमध्ये 100% आनंद मिळतोय. जे कोडे सगळे आपल्या प्राण्यांच्या संबंधित आपण कोडे बघतोय, हे कोडे आपले तार्किक शक्ती वाढवतात, आपला विचार वाढवतात. आपण कशा पद्धतीने विचार करू शकतो, आपल्या विचारांची मालिका कशी जोडली जाते, यासाठी हे शाब्दिक कोड गरजेचं असतं. आपण पुढच्या शाब्दिक कोड्याकडे जाऊया. पुढचं शाब्दिक कोड आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर दिसत असेल, कधी कधी मी एक संदेशवाहक असतो, शांततेचे प्रतीक देखील असतो. उद्याने किंवा बागांमध्ये तुम्ही मला शोधू शकता. यातले काही शब्द प्रकर्षाने लक्षात घ्या. मी एक संदेशवाहक असतो. संदेश म्हणजे निरोप, निरोप पोहोचवण्याचं मी काम करतो. मी एक शांततेचं सुद्धा प्रतीक आहे. आता शांततेचं प्रतीक कोणतं आहे हे आपण झेंड्याच्या 3 रंगांमध्ये सुद्धा आपण अनुभवलेलं आहे, वाचलेलं आहे, तुम्हाला ते ज्ञात आहे. उद्याने आणि बाग, विद्यार्थी मित्रांनो, ही दोन्ही शब्द समानार्थी आहेत. उद्यान म्हणजेच बाग, म्हणजेच उपवन, असे त्याला बरेच शब्द आहेत. जो बागेमध्ये राहतो, उद्यानामध्ये राहतो, संदेशवनाचं काम करतो. तुम्ही चित्रपटामध्ये बघितलं असेल, काही चित्रपटांमध्ये त्याच्या चोचीमध्ये एखादी चिठ्ठी दिली जाते आणि तो संदेशवनाचं काम करतो, निरोप इकडचा निरोप तिकडे तो पोहोचवण्याचं काम करतो. असा कोण आहे? मी आता चोच शब्द वापरला म्हणजे अर्थातच तो प्राणी नसेल, तो असेल पक्षी. तर तो आहे, उत्तर अगदी तुमचं बरोबर आहे, उत्तर आहे कबूतर. त्याचा रंग सफेद आहे. सफेद रंग किंवा पांढरा रंग हे शांततेचं प्रतीक आहे, जो आपल्या तिरंगी झेंड्यामध्ये मध्यभागी आहे. आणि हा कबूतर शांततेचं प्रतीक असून निरोप पोचवण्याचं देखील काम करतो. उद्यानं किंवा बागामध्ये तुम्ही जेव्हा बागेमध्ये फिरायला जाता, त्यावेळेला तुम्हाला अनेक संख्येने हे कबूतर दिसत असतील. कबूतराचा दुसरा एक उपप्रकार पारवा, जो थोड्यासा करड्या रंगाचा असतो, तोही आपण बघितला असेल. आपण पुढच्या शाब्दिक कोड्याकडे जाऊया. पुढचं शाब्दिक कोड आहे, माझे नाव लिओ आहे, माझे आडनाव तपकिरी आहे, मी कोण आहे. माझे नाव लिओ, माझे आडनाव तपकिरी, मी कोण. थोडासा गोंधळ उडवणार आहे. तपकिरी, माझं आडनाव तपकिरी आहे आणि मी लिओ आहे. आता लिओ म्हणजे कोण? ज्याचं आडनाव तपकिरी आहे. उत्तरापर्यंत मी तुम्हाला लगेच घेऊन जातो, तुमच्या लक्षात येईल. उत्तर आहे, रात्रीच्या वेळी संचार करणारा बिबट्या. ज्या बिबट्याचा आडनाव काय आहे? तपकिरी आहे. मग आता खरंच त्याला आडनाव आहे का? नाही, तर त्याच्या रंगामुळे तसं वर्णन त्याचं केलेलं आहे. आणि लिओ हा शब्द लायन या अर्थाने वापरलेला आहे, म्हणून शॉर्टमध्ये लिओ असं त्याला म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर आहे बिबट्या. पुढच्या शाब्दिक कोड्याकडे आपण जाऊया. शाब्दिक कोड आहे, ती समुद्राची राणी आहे, तिचे दात खूप चांगले आहेत,
कारण ते कधीही रिकामे नसतात. प्रत्येक जण म्हणतो की मी ते भरले आहेत. पुन्हा एकदा वाचूया आपण, मी समुद्राची राणी आहे, तिचे दात खूप चांगले आहेत, कारण ते कधी रिकामे नसतात. प्रत्येक जण म्हणतो की ते भरलेले आहेत. इथे एक शब्द फक्त महत्वाचा आहे, ती समुद्राची राणी आहे. समुद्राची राणी, आता हा संदर्भ थोडा लक्षात घ्या. कोणाला समुद्राची राणी म्हणतात? कोणाचे दात अगदी तीक्ष्ण आहेत? कोणाचे दात कधीच रिकामे नसतात? उत्तर तुम्हाला आलंय किंवा नसेल आले, आपण उत्तरापर्यंत जाऊया. तो आहे व्हेल मासा, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो देव मासा. सर्वात मोठा समुद्रातला प्राणी की जो व्हेल मासा, ज्याला अगदी समुद्रातले सर्व जीव घाबरतात आणि अगदी मनुष्य प्राण्याला सुद्धा त्यापासून जपून राहावं लागतं, असा तो व्हेल मासा. पुढच्या प्रश्नाकडे, पुढच्या शाब्दिकोड्याकडे जाऊया. त्याच्याकडे एक प्रसिद्ध स्मृती आहे, वासाची चांगली जाणीव आहे आणि कडक त्वचा आहे, जगातील सर्वात मोठे नाक आहे. जगातलं सर्वात मोठं नाक. आता नाक हा शब्द पाहिल्या तुमच्या लक्षात आला असेल की आपण नाक थोड्या वेळापूर्वीच बघितलं की ज्याचं नाक सर्वात मोठं आहे, ज्याची त्वचा कडक आहे, त्वचा म्हणजेच कातडी, त्याची स्मृती प्रसिद्ध आहे. का प्रसिद्ध आहे? तर 8 दिवसानं आपण जो उत्सव साजरा करणार आहोत, 8 दिवसानं येणारा उत्सव साजरा करणार आहोत, त्याला सुद्धा त्याचं शिर बसवलेलं आहे. तो आहे हत्ती, ज्याला आपण गजराज असंही म्हणतो. आता अजून एक शेवटचं फक्त शाब्दिक कोड आपण बघणार आहोत. मी तसा नाही, मी तसा नव्हतो, मी शेवटपर्यंत तसा राहणार नाही. मी तसा नाही, तसा नव्हतो आणि शेवटपर्यंत तसा राहणार नाही. कोण? तर तो आहे, ते आहे गाढव. आपण म्हणतो ना गाढव मुलगा आहे. सहज आपण एखाद्या मुलाला दूषण देतो की गाढव आहे, म्हणजे मग म्हणून तो म्हणतो मी तसा नाही, तसा नव्हतो आणि तसा नसणार आहे. त्यामुळे गाढव हा शब्द आलेला आहे. पहाट झाली की गा आणि दिवस मावळल्यावर पुन्हा गा, तो असतो कोंबडा. आपण जरा झटपट घेऊया. पुढचं आहे, जेव्हा गर्दी असते तेव्हा मी पाण्याखाली डुबकी मारतो आणि जेव्हा तुम्ही हिचकी कराल तेव्हा तुम्हाला माझी आठवण येईल. तो आहे हिप्पोपोटमस. बाजूला एक गाय होती, मग ती मासे निघाली. तो आहे कॉड. माझ्याकडे 2 पिसर आहेत, मी मागे फिरतो समुद्रातून किंवा जिवंत पाण्यातून किंवा नदीतून. जो आहे क्रॅब म्हणजेच खेकडा. अशा पद्धतीचे शाब्दिक कोडे आपल्याला भरपूर अनुभवता येतील, वाचता येतील. विद्यार्थी मित्रांनो, शाब्दिक कोड्याच्या आनंदातून आपण आजच्या तासिकेमध्ये चांगल्यापैकी आनंद घेऊन शिकला असाल. आजचा गृहपाठ आपल्या स्क्रीन समोर दिसत आहे, आपण याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. असे काही प्राणी आहेत जे मी यादीमध्ये, माझ्या यादीमध्ये नव्हते, जे तुमच्या मार्गदर्शकाच्या यादीमध्ये पण नाही, किंवा जे तुमच्या बोली भाषेमध्ये पण नाही, अशा यादीत नसलेल्या इतर प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते शोधायचं. जाणीवपूर्वक याचा शोध घ्या विद्यार्थी मित्रांनो, की जेणेकरून तुमचं ज्ञान थोडंसं वाढेल, तुमच्या ज्ञानाची धारही वाढेल. जशा चालच्या कुऱ्हाडीची वाढली होती त्या पद्धतीने तुम्ही अशा प्राण्यांच्या पिल्लांना काय म्हणतात ते नक्की शोधायचं आहे आणि ग्रुपवर ते शेअर करायचं आहे, आपल्या वर्ग शिक्षकांना ते सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. आपण पिल्लूदर्शक शब्द हा अतिशय सोपा असा घटक बघितला, ज्या माध्यमातून तुम्ही आनंद घेऊन शिकलात. असाच इथून पुढे आनंद घेत राहा, स्वस्थ राहा, निरोगी राहा, अभ्यास करत राहा, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवा. तुम्हाला सर्वांना शिष्यवृत्ती परीक्षेच्या उज्ज्वल यशासाठी माझ्याकडून आणि संपूर्ण संगमनेर तालुक्याच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. हॅव अ गुड डे.